मुरलीधर प्रभूंनी आमका 15वे चॅप्टर धरून कंटिन्यू करता असायचे. आता 17वे चॅप्टर आयले आम्ही भक्तिरस सांप्रत आणि आमगेले भाग्य की मुरलीधर प्रभूले मुखान आम्ही आजी भक्ती रसाचे हे सेकंड लास्ट स्टेज भाव भक्ती बद्दल आम्ही ऐकूच्या बसले असायची. आम्ही स्वतःची त्या लेवलला केन्ने खंयचे जन्मांत पावता आमकूच ना, पण मेन म्हळ्यार आमकां आयकूच्या मेळटा हो विशय, तोचे मेन विशय. आणि ऐकून आमगेले भक्तींत आम्ही थोडं प्रगती करीतात. भाव भक्ती म्हळ्यार एकदम हायेस्ट लेवल, ताजे नंतर डायरेक्ट भगवंताला प्रेम आम्ही पावतात. आणि हा विषय आमकां ऐकूच्याक एक महान भक्त हांगेल बद्दल सांगचे म्हळ्यार एक थोडे हांव सांगतात हांगेल बद्दल. प्रभुजी डेंटिस्ट तुमकां टुकूच आसा, पण हांकां आमी डेंटिस्ट म्हणाचे, आमी हांकां ट्रान्सेंड डेंटिस्ट म्हणटात. कसं लायक म्हळ्यार हांगेले क्लिनीक आसा, ते क्लिनीक एक्चुअली नांवाक तर ते डेंटल क्लिनीक ते एक्चुअली ते प्रचार सेंटर म्हणून ताका इस्कॉनाचे. कसं लायक म्हळ्यार हांव गेले ना तांगेले क्लिनिकांतू, पण हांव आयकलां ताजे बद्दल. तांगेले क्लिनिकांत गेले की देवाल फोटो आणि बिटी जेवट दवरल्या तांणी. एक दीक्षित भक्त सांगता आशिल्लो, होड पोस्टांत आसता बँकांत, तो एक पंत आमकां मेळटा सांगता आशिल्लो. म्हाका दांता दुख म्हूण हांव तांगेले हॉस्पिटलांत गेल्लो, पण गेल्ले की ती देवस्थान आयले की हांव हॉस्पिटल आयले म्हूण कळना, कन्फ्यूज जालें कित्याक फोटो पळोवन. कडेरी टेबलार पळयल्यार टिपायर पळयल्यार तांकां बिटीजी दिसली. बिटीजी वाजले की तांकां बगेना तांणी उत्साहीत जाले. बिटीजी एक आर्टिकल वाजले. ताजे नंतर मस्त वेळ तांगेली बशी तांणी उलयले के बसून. बाकी पेशंट बी बगेन हे जाले की आता भितर गेले भायर येना. सुमार वेळ तांणी डिवोशना बद्दल दांता दूख विसरले तांणी. थंय डिवोशना बद्दल उलोवचा सुरू केले. म्हणल्यार प्रचार थंय चालू जालो. आणि तो मनीस नंतर देवस्थान येवचा सुरू करून नंतर तो भगवंतालो भक्तींत येवन तो दीक्ष पण घेतले तांणी. विचार करता म्हाका एक मनशाला आयकला आसा, तशे मस्त लोक तांगेले क्लिनिका वचून भक्त जावचे पाव आसताची. ताजे खातीर आमी आज असल एक शुद्ध भक्ताले मुखान तुलाना आमी भगवंताले भाव भक्ती बद्दल आमी आयकत आसाची. आणि सर्वांनी हे उपस्थित सर्वांक मुगेले अनेक परत एक धन्यवाद. प्रभुजी, ओवर टू यू प्रभुजी. Om Agya. Can you hear Viprasudha Prabhu? Yes, Prabhuji, clear. Om Agyana Timirandasya Gyananjana Shalakaya Chakshurun Militam Yena Tasmai Shri Guruve Namaha. Shri Chaitanya Manobhishtam Sthapitam Yena Bhutale Swayam Rupa Kadamayam Dadati Swapadantikam. Vandeham Shri Guru Shri Yuta Padakamalam Shri Gurun Vaishnavamsha Shri Rupam Sagrajatam Sagana Raghunathanvitam Tam Sajivam Sadvaitam Savadutam Parijana Sahitam Krishna Chaitanya Devam Shri Radha Krishna Pada Sagana Lalita Shri Vishakhanvitam Sha Nama Om Vishnu Padaya Krishna Prishtaya Bhutale Srimate Bhakti Vedanta Swami Niti Namine Namaste Saraswati Deve Gauravani Pracharine Nirvishesha Shunyavadi Pashyata Deshatarine Nama Om Vishnu Padaya Krishna Prishtaya Bhutale Srimate Bhakti Siddhanta Saraswati Niti Namine Shiva Shabanavi Devi Daitaya Kripabdahe Krishna Sambandha Vignadhaine Prabhave Namaha Madhuryojjala Premadhya Shri Rupanaga Bhaktida Shri Gaura Karuna Shakti Vigrahaya Namasute
नमस्ते गौरवाणी श्रीमूर्तये दीनतारिणे रूपानुगविरधपसिद्धान्तदन्तारिणे नमो गौरकिशोराय साक्षात् वैराग्यमूर्ते विप्रलम्बरसाम्भूते पदाम्बुजाय ते नमः। नमो भक्ति विनोदाय सच्चिदानन्दनामिने गौरशक्ति स्वरूपाय रूपानुगौराय ते गौराविर्भाव भूमेस्तं नृतेश सज्जनाप्रियः वैष्णव सर्वभौम श्री जगन्नाथाय ते नमः। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यः च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नमो महावदन्याय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नाम्ने गौरतुषे नमः। पंचतत्वात्मकं कृष्णं भक्तरूप स्वरूपकं भक्तावतारं भक्ताख्यं नमामि भक्तशक्तिकम्। हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। जयतां सुरता पंगु मम मंद मते गति मत्सर्वस्वपदाम्बोज राधा मदन मोहन दिव्यादिन्दारण्यकल्पतरुमदो श्रीमद्रत्नाकर सिंहासनस्व श्रीमद राधा शील गोविंद देव पृष्ठालिभि सेवानस्मरामि। श्रीमन्रासुरसारम्भे वंशीवटतटस्थ कर्षण वेणुसुनिर्गोपि गोपीनाथाय श्रीयसन तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण। तर गेलपटी आम्ही रागानुग भक्त कोण असायचे त्याच्यावर आम्ही चर्चा केली। त्याची पहिला आम्ही रागात्मिक भक्त कोण त्याच्यावर बी आम्ही चर्चा केली। आज आम्ही चर्चा करताची भावभक्तीवर। मग भावभक्ती मग कसले आणि त्या भाव त्या स्तरावर याचे कारण कसले त्याच्यावर आम्ही चर्चा करूया। श्रील प्रभुपादान बरिले भक्ती रसामृत सिंधूचे त्या पुस्तका आधारित ह्या 17वा अध्याय उपदेशामृताचे भावभक्ती म्हणून त्याची टायटल अध्यायाचे। तर आम्ही चर्चा केले की रूप गोस्वामीचे स्तर सांगले एकशे अधो श्रद्धा तथा साधू संघ तथा भजन क्रिया आणि अनर्थ निवृत्ती। अनर्थ निवृत्ती झाल्यानंतर ते निष्ठा, त्या निष्ठा स्तरानंतरची एक रागानुग भक्त मंचाकडनं त्या भक्ताक तर रागानुग म्हणजे ते भक्त जे अशी भक्त रागात्मक तांगेले पदचिन्ह तांगेल अनुकरण करतले ते निष्ठाचे स्तरावर आल्यानंतरची शक्य असा। जोपर्यंत आमगेल हृदयात अनर्थ निवृत्ती अनर्थ सासाची अनर्थ पुढ पडत गेल नसल्या रे आम्ही त्या स्तरावर पाऊल नाच अशी समजूच। आम्ही निष्ठा स्तरावर आम्ही पाऊल नाच, पण निष्ठा स्तरावर पाऊल म्हणले की आम्ही ते ह्या भौतिक जगाचे कल्मशान आम्ही त्याची परे जाताची आणि निष्ठानंतर कधी रुची आसक्ती रुची भाव आणि कधी प्रेम। मरी पहिला रुची आता नंतर आसक्ती कधी भाव आणि नंतर प्रेम हे स्तर। तर आज मी भावभक्ती कसं म्हणत त्याच्यावर आम्ही चर्चा करूया। भावभक्ती हे ह्याची सार मध्ये लाधिनी आणि संबित आमच्या हृदयात संबित संधिनी आणि लाधिनी
अंतरंग शक्ती भगवंताले अंतरंग शक्ती म्हणजे संबित संधिनी आणि लादिनी. तर संबित आणि लादिनी म्हणजे ज्ञान, संबित म्हणजे ज्ञान वित आणि लादिनी म्हणजे आनंद, चित्त आणि आनंद. ते चित्त आणि आनंदाचे सार भाव जे भावाचे सार असा चित्त आणि आनंद. मग केन्ना कोण भाव स्तरार येता पळय तर पूर्णप्रमाणे आनंदित आणि पूर्णप्रमाणे ज्ञानमय उरता. तो ताका भगवंताबद्दल पूर्ण ज्ञान उरता आणि भगवंताप्रती एक प्रकारचे पूर्णप्रमाणे आकर्षण, स्वाभाविक रूपेन आकर्षण. आणि ते आकर्षण कसे असा असे म्हटले की प्रेम भक्तीची स्तर असा एकदम सर्वोच्च स्तर मग प्रेम भक्ती स्तर. ते प्रेम भक्ती स्तराची पहिली स्तर मग भाव आणि त्याची तुलना सूर्याची किरणाचं सूर्याला किरण असतं त्याची बरोबर त्याची तुलना केल्या. म्हणजे सकाळी आम्ही उठली की आमका डायरेक्टली प्रत्यक्ष रूपात आमक सूर्योदय पहिले प्रकट जायना. पहिले काय जाता पहिले सूर्याला किरण आहे त्याची. सूर्याला किरण आहे की आम कळटा अरे आता सूर्य उदय जावचे असा. उजवाड येता. उजवाड झालं की कडीर हळूच एक 15-20 मिनिट अर्ध तासानंतर सूर्य उदय चालला आमक दिसता. तसेच भाव तो स्तर असा की प्रेम भक्ती प्राप्त जावची पहिला. ताची कितें का भावाची तुलना सूर्या किरणा बरोबर केल्ला असा. जसे सूर्या किरण पहिले येता ताजे नंतर आमकां कळटा की सूर्योदय जावचो. तशीच ही कोणाल हृदयात भाव भक्ती जागृत जाल्ली उरतले पळय स्वाभाविक रूपेन तागेल मुखाल स्तर प्रेम भक्ती स्तर येवचे आसा अशी आमकां स्वीकार करचे आडना. तर हे भावभक्ती आणि भावभक्ती कसं करता आमकां एक भक्ताक भावभक्ती तागेल हार्ट तागेल हृदय पूर्ण प्रमाणे एकदम मऊ करता. मऊ म्हळ्यार एक प्रमाणे एकदम सॉफ्ट. ताचे अर्थ कसो जाले की तागेल हृदयात भगवंता प्रती आकर्षण स्वाभाविक रूपेन जाता. तागेल हृदयात भगवंता खातीर भगवंताला प्रसन्न करच्या खातीर तागेल हृदय ते इच्छा जागृत जाता. भगवंताले मित्रता तागेल हृदयात जागृत जाता की म्हाका भगवंताक प्राप्त करचे आसा, म्हाका भगवंताक प्रसन्न करचे आसा, म्हाका भगवंताला मित्र जावचे आसा. हे पुरा तागेले हृदयात इच्छ प्रकट जाता भावभक्ती स्तरावयर. तर ताची कितें हे भावभक्ती ताका भाव बी म्हणटाची आणि ताका रती म्हणटाची. रती आणि भाव एकच. तर हे प्रारंभिक स्तर प्रेम भक्ती प्रकट जावची पहिला स्तर. ताची ताका प्रथम अवस्था म्हणजे प्रथम अवस्था प्रारंभिक स्तर प्रेम भक्तीचे पहिला. आणि कोणाक भावभक्ती हृदयात जागृत जाल्ले त्या व्यक्तीले भायरी दृश्टीन कशी प्रकट जाता ते ताका दोळ्यांतल्यान उदक येता भगवंतान नाव घेतले की. नाजाल्यार तागेले पुलक तागेले शरीर थोडे भावविवल जाता म्हळ्यार हालचा लागता. थोडे जास्ती नाही पुरा अशी एकदम भावविवल जायना तो पण थोडे प्रकट जाता. केन्ना भगवंताला नाव घेतले भगवंताला दर्शन घेतले तागेल्या दोळ्यांतल्यान अश्रू येता. हे भावभक्तीचे लक्षण.
आणि प्रेम भक्तीत काय जाता प्रेम भक्तीत पूर्ण प्रमाण तो भाव विवल जाता भाव विवल म्हणजे पूर्ण प्रमाण ताका दोळ्यातून अश्रू येतीर उरता आणि ताका आंग पूर्ण प्रमाणे कापता रोमांच कंपा श्रू तरंग भजो ते भावाचे हे लक्षण ते प्रेमाचे लक्षण म्हणजे पूर्ण प्रमाणे अश्रू आणि भाव राजी उदाहरण शिल प्रभुपादानं अंबरीश महाराजाला दिल्या अंबरीश महाराज केन्ना तांणी सेवा करत आशिल्ले त्या टायमार ताचे उल्लेख पूर्ण प्रमाणे श्रीमद भागवतमाचे 9व्या स्कंदात असा की कशी ते प्रत्येक अंग हात मंदिर मार्जन करच्या खातीर दोळे भगवंताला दर्शन करच्या खातीर कान भगवंता बद्दल श्रवण करच्या खातीर जिव्वा भगवंता बद्दल स्तुती करच्या खातीर पाय भगवंताला मंदिराकडे वचच्या खातीर अशी मन आणि भगवंताला स्मरण करचे तर अंबरीश महाराज अशी भक्त आशिल्लो राज ऋषी भक्त राजा आणि तो त्या भाव स्तरार आशिल्लो अशें म्हण प्रभुपाद म्हणटाची कसं लाग तागेल्यान ते अश्रू आणि तागेले कामचे आंग ते लक्षण ताका दिसत आशिल्ले भाव भक्तीचे कारण श्रील प्रभुपाद म्हणटाची 2 कारण आसाचे भाव भक्तीचे कारण एक तर साधनाचे दृष्टिकोनानं आणि एक तर कृष्णाल कृपा नाल्यार भक्ताल कृपाचे हा परत सांगता भाव भक्तीचे कारण एक तर साधनात मग्न झाल्यानंतर आणि भक्ताले एक शुद्ध भक्ताले संग हे एक कारण दुसरे कारण म्हणजे कृष्णाले कृपा नाल्यार भक्ताले कृपा तर साधनाचे कारण म्हणजे साधना अभिनिवेशन अशी म्हणटाची साधना अभिनिवेशन म्हणजे पूर्ण प्रमाणे साधनात मग्न झालेली व्यक्ती तो व्यक्ती साधनात मग्न जाल्लो ताका भाव भक्ती स्तरार पावची फाव आसा हळूहळू क्रमे आणि दुसरे म्हळ्यार एक शुद्ध भक्ताले अनुकरण करतीर एक व्यक्ती तो बी भाव भक्ती स्तरावर पावच्या शकता हे दोन्ही जे आसा हे साधनाचे लक्षण आणि असे म्हटल्या की हे जे साधना मग्न उरता ताका निष्ठा स्तर म्हणटात निष्ठाच्या स्तरावर असला मात्र तो साधनात मग्न झाला असे म्हणतात ताका आणि तशी निष्ठा झाल्यानंतर निष्ठानंतर रुची नंतर भाव आणि भाव नंतर मग रती किंवा भाव ह्याची साधना अभिनिवेशन ते 2 प्रकारचे असायचे एक तर वैधी साधना आणि एक असा रागानुग साधना मग वैधी साधना मग कसं आहे वैधी साधना मग तुम्ही वैधी भक्ती करते मग साधना करते तुमका एक रुची नंतर आसक्ती नंतर भाव ते तुमच्या हृदयात प्रकट जातात तर शिल प्रभुपादानं हाजी उदाहरण खंयची दिल्या हाजी उदाहरण म्हणजे शिल प्रभुपादानं नारद मुनील दिल्या आणि भक्ती वेदांत नारद मुनील त्याला पहिली जन्मात तो एक गरीब आवयल चलो तागेल एकच कार्य म्हळ्यार बस तागेला आवेल सेवा करचे आणि तागेला आवेल सेवा करचे कसले आशिल्ले की असेल जे साधू संत असायचे तांकां वाडचे तांगेले लक्ष दिवचे तांकां कसे जेवका तांगेल सेवा करचे ते तांगेल कार्य आशिल्ले तर नारद मुनी तागेल चल आशिल्ले त्या जन्मात आणि
हळूहळू तांगेल कंचाना तो तांगेल ऐकत शे तांगेल तोंडान कसं उदय अशी करतील करतील तांगेल हृदयात रुची निर्माण झाले कारण नंतर रुची नंतर आसक्ती निर्माण झाली आसक्ती नंतर मग प्रेम भाव निर्माण झाला तांगेला तो हा कसं लागतो ते जन्मात आईल की कसं करत हळूहळू त्याला आवय सर्पान ढसली की त्याला मृत्यू झाला आवेले आणि नंतर नारद मुनी त्या स्तरावर असून भगवंताला भक्ती करचा लागलो तर नारद मुनी त्या अवस्थेत ह्या भक्ती वेदांत जे पूर्णप्रमाणे भगवंताले गुणगान करतले असले कडना तांगेल तोंडात भगवंताले गुण रूप लीला श्रवण करतील तांगेल हृदयात रुची आसक्ती नंतर भाव अशी निर्माण झाले तर हे वर्णन शिल प्रभुपाद हाजीबद्दल सांगतात वैदी साधना म्हणतात वैदी साधना तंतुत तिसऱ्या स्कंदात शिल प्रभुपादाने उल्लेख केले तिसऱ्या स्कंदाचे 25 अध्यायाचे 25 श्लोक 25 श्रद्धा रतीर भक्तीर अनुक्रमिष्यति श्रद्धा रतीर भक्ती अनुक्रमिष्यति आशु वर्गम अपवर्ग वर्तमणी मरी कोण भगवताले भक्ता संग करता सताम प्रसंगाम मम वीर संविदु भवंती हृत्कर्ण रसायन कथा या जोशना आश्व अपवर्ग वर्तमणी श्रद्धा रतीर भक्ती अनुक्रमिष्यति सताम प्रसंगाम तर कपिल मुनी देवोतिक सांगताची सताम प्रसंगाम असल व्यक्तीचे पूर्ण प्रमाण प्रसन्न कसला मम वीर संविद मेगल चर्च मेगल वीरता वैर मेगल गुण मेगल लीला चर्च करतात पळे असल जे साधू संत असायचे सताम प्रसंगाम पूर्ण प्रमाणे प्रसन्न पूर्ण असल व्यक्ती किंवा तुम्ही केना भवंती रिटिकल रसायन कथा तुम्ही केना ऐकताचे तांगेल मुख कमला द्वारे भवंती रितकर्ण रसायन कथा तुम्ही तांगेल जे सांगिले तुमगेल काना द्वारे तुम्ही तक स्वीकार करता रस स्वीकार करताच पळे या जोशनाद आश्व अपवर्ग म्हणी ताबडतोब जोशनाद आश्व अपवर्ग वर्त म्हणी अपवर्गाचे हायवे उघडता प वर्ग मारी परिश्रम प फ ब ब म प वर्ग परिश्रम फेड बंधन भय मृत्यू तर जो कोणी ऐकत असेल भक्ती वेदांतांकडनं आणि आमगेल हृदयात ते रस आचे आस्वादन करताच पळय तांगेल कळ जाता ताबडतोब तांगेल अपवर्ग हे तांका परिश्रम फेड बंधन भय मृत्यूच्या तक मुक्त प्राप्त जाता आणि कळ जाता श्रद्धा रती भक्ती अनुक्रमिष्यति अनुक्रमिष्यति ताबडतोब श्रद्धा रती भक्ती अनुक्रमिष्यति तर रतिया जागृत जाता आणि भक्ती जागृत जाता भाव भक्ती चालू जाता श्रद्धा पहिला त्याच्यानंतर भाव तर शिल प्रभुपाद हाजी उल्लेख करताची तर हे वैदी साधना आणि रागानुक साधना कसं आहे रागानुक साधना म्हणाली प्रभुपाद एक दाखली चली उदाहरण देताची एक दाखली चली ती का खूप आतुरतेने ते भगवंताक प्रसन्न करच्या खातीर ती नृत्य करते आणि नृत्य करतील ती त्या भाव स्तरावर पावता आणि श्रीमती राधाराणी कसं करतात ती का त्या स्तरावर पावलं भाव भक्ती स्तरावर पावलं श्रीमती राधाराणी ती का स्वतःला एक सखी म्हणून स्वीकार करता
स्वतः सती म्हण स्वीकार करणं ती का तिघकडे दवरता तर हाक म्हणतात रागानुग साधना मग हांतूत कसं लिहिलंय हांतूत ते चलीन साधना करते नसेल ती इच्छा असेल मात्र नृत्य करचे त्या नृत्य करते करते ती त्या भाव स्तरावर पाऊल येते भगवंता कडे तिने भगवंता कात्रिक ती नृत्य केले आणि नृत्य करतीर ती भाव स्तरावर पावली तर अशी म्हटल्या की जास्ती करणं वैधी साधना करते करते लोक त्या स्तरात पावताचे रागानुक साधना करून पावता लोक थोडे कमी हा आणि शिल प्रभुपाद म्हणताची की हे जे साधना अभिनिवेशन असतं हे साधना वैधी साधना ह्या वैधी साधना इज नॉर्मल हे सहजप्रमाणे कोणाकच शक्य असा ऑल ऑफ अस प्रत्येकाक ते शक्य असा एक शुद्ध भक्ताल संघात तागेल आदेशानुसार आम्ही ते वैदिक भक्ती केले आणि ते वैदिक भक्ती करतीर आम्ही त्या स्तरावर पावच्या शक्य असा पण हातून बी वैदिक साधना आणि रागानुक साधना पण रागानुक साधना ते क्वचित कोणाक शक्य असा पण वैदिक साधना प्रत्येकाक शक्य असा तर शिल प्रभुपाद उदाहरण दिताची रवींद्रनाथ टागोराचे की कोणाक डॉक्टरी डिग्री अभ्यास कर नसला कॉलेज वच नसताना त्यांना मिळले डॉक्टरी डिग्री पण अशी प्रत्येकाक शक्य ना अशी डॉक्टर डिग्री मिळचे तांकां स्कूल कॉलेज PhD करून तांकां ते डॉक्टर डिग्री तांकां प्राप्त करका पडतले तर हे वैदिक भक्ती वैदिक साधना आणि रागानुक साधना आणि ते खंयचे कोणा हे खंयचे येता साधना विभिनिवेशन ते भावाचे एक भाव भक्तीचे दुसरे मग कसं की भगवंताल कृपा किंवा भक्ताल कृपा एक म्हणारी आम्ही स्वतः प्रयत्न करतीर वैर गेले आणि मी भाव स्थिरावर पावले दुसरी म्हणारी वैल्यान मग भगवंताल कृपा नाजाल्यारी भक्ताल कृपा या भगवंताल कृपा द्वारे आमका भाव भक्ती प्राप्त जावच्या फाव आसा पण हे खूप खूप दुर्लभ असा हे खूप दुर्लभ असा खूप क्वचित कोणाक प्राप्त जाते आणि ताका म्हणताची कृष्ण तद भक्तयो प्रसाद कृष्ण आणि भक्ताले कृपा कृष्ण तद भक्तयो प्रसाद पहिलं म्हणजे कसं साधना अभिनिवेशन तंतुत साधना वैदिक साधना आणि रागानुक साधना आहे आता कृष्ण तद भक्त अवयो प्रसाद हांतूत शिल प्रभुपाद म्हणतात तीन प्रकारचे असायचे तीन प्रकारचे मग कशी हे भगवंताल कृपा कृष्णाल कृपा आणि भगवंताल कृपा तांतूत तीन प्रकारचे असा तीन प्रकारचे म्हणजे एक मारी वाचिक मारी भगवंता कृपा कशी भगवंतान सांगील वचना वयल्यान कृपा भगवंताल वचनाच कृपा किंवा भक्ताल वचनाल कृपा वाचिक दुसरी म्हणारी आलोकदान म्हणजे भगवंताल दृष्टी किंवा एका भक्ताल दृष्टी आलोकदान आणि तिसरं म्हणजे हार्द म्हणजे हृदयापासून पूर्णप्रमाणे आशीर्वाद भगवंताले हृदयापासून पूर्णप्रमाणे आशीर्वाद किंवा भक्ताले पूर्णप्रमाणे हृदयापासून आशीर्वाद तर परत रिपीट करता कृष्ण तद भक्तयो प्रसाद त्याची तीन भाग असायचे वाचिक आलोकदान आणि हार्द वाचिक म्हणजे भगवंताले किंवा भक्ताल कृपा
तांगेल वाचन आलोक म्हळ्यारी आलोकदान मग भक्ताल किंवा कृष्णाले दृष्टी कृपा आणि हार्द मारी भगवंताले किंवा भक्ताले हृदयापासनं आशीर्वाद. तर अंतु उदाहरण मारी प्रत्येका उदाहरण शिल प्रभुपादन दिल्या. वाचिकाचे उदाहरण शिल प्रभुपाद दिल्या कृष्णाले नारद मुनी कत्रिक की कृष्णानं तांगेल वाचानं नारद मुनीक कृपा दिले की तू सदैव जे असा तू सदैव या भाव भक्ती स्तरावर उर आणि भगवंताला गुणगान करतील उर म्हण. अशी भगवंतानं नारद मुनीक हे कृपा दिले. हा हे कृष्णाल कृपा कृष्ण कृष्ण प्रसादज हे कृष्णाल कृपा. तर कृष्णाले नारद सांग की तुम्ही दर प्रत्येक क्षण तुम्ही भगवंतालेची भक्ती करत राहा. भाव विवो भावात तुम्ही भगवंताले बद्दल प्रचार करा. हे नारदी पुराणात आजी उल्लेख केल्या. आलोकदान कोणाले तर शिल प्रभुपाद सांगताची एक जंगलामण एक राज्य असं जंगलामण राज्य. तर जंगला राज्याचे सगळे जे निवासी लोकांक कृष्णा तांगेल दृष्टी दिले आणि कृष्णाला दृष्टी दिली की पूर्ण प्रमाणे त्यांनी कृष्णाक पडिले कृष्णाला दर्शन घेतले आणि कृष्णाला दर्शन घेतले की पूर्ण प्रमाणे त्यांनी भाव विवळ झाले. हे त्यांनी काही साधना भक्ती काही केलं ना. त्यांनी फक्त कृष्णाला दृष्टी मिळली की त्यांनी पूर्ण भाव विवळ झाले. जशी चैतन्य महाप्रभू यांना दक्षिण भारताची यात्रा करत असताना भज गौरांगो गौरांगो कृष्णा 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 हे कृष्णा केशव कृष्णा केशव रक्ष मां राम राघव राम राघव राम राघव पाहि मां अशी करतीर चैतन्य महाप्रभू प्रत्येक पणवत असले आणि प्रत्येक शहरात त्यांवत असेल त्यांना पूर्ण प्रमाणे चैतन्य महाप्रभू दर्शन घेऊन त्यांनी पूर्ण प्रमाणात भाव विवळ जात असले. चैतन्य महाप्रभू आलिंगन करत असले त्यांनी एकदम पूर्ण भाव विवळ जाऊन असले. पण त्या लोक बी हरे कृष्ण महामंत्र जप करायला लागत असले. तर असले दृष्टी ते जंगला त्या राज्यात जे कोणी निवास असले त्यांनी कृष्णाला दर्शन घेतले पूर्ण प्रमाणात भाव विवळ झाले. ताका आलोक दान हे कृष्ण प्रसाद मिळले. हे कृष्णाला कृपा. तर पहिले असेल वाचिका सेकंड असेल आता आलोक दान आणि थर्ड असा हार्द नारद मुनी व्यासदेवाक सांगताची तुम्ही कितले भाग्यवान असाची आणि तुमगेल चल कितले भाग्यवान. सुखदेव गोस्वामी तर बायलीले गर्भात असेल त्यांना व्यासदेवानं भगवंताला स्तुती केली. तर सुखदेव गोस्वामी ते ऐकून पोटातच ऐकून आईविल पोटात ऐकूनची पूर्ण प्रमाणात भाव विवळ जलतो. भाव भक्ती स्तरावर ताणे भगवंताले बद्दल ऐकल ना. भगवंता तोंडातून ताणे शब्द ऐकल ना. मला वाचिक तागेल कृपा ना आशिल्ले ताणे भगवंताक दर्शन घेतलं ना म्हळ्यारी आलोक दान झालं नाशिल्ले. पण कसं केले ताणे फक्त भगवंताले कृपा भगवंताले आशीर्वाद तांगेल ते शब्दांच्या द्वारे त्यांनी स्वीकार केले. व्यासदेवाले तोंडान सांगिले आणि ताज्यान ते पूर्ण भाव स्तरावर राहिले. तर नारद मुनी व्यासदेव सांगताची तुमगेल जो सुखदेव गोस्वामी खूप भाग्यवान असतो की ताबडतोब पोटातून बाहेर राहील की तो बाहेर सरलो ते उरलो ना. तो खरा बाहेर सरलो चमकीत गेलो पूर्ण प्रमाणे भाव भक्ती स्तरावर राहून तो बच्चा गेलो. तर हे 3 प्रकारचे कृष्णाला कृपा मिळेल. वाचिका आलोकदान आणि हार्दा आणि भक्ताली बी कृपा. भक्ताला कृपा मिळाली
शिल प्रभुपाद उदाहरण दिताची नारद मुनी प्रल्हाद महाराजाक. नारद मुनी युधिष्ठिर महाराजाक सांगताची की प्रल्हादानं पोटात उरणं ताणकेन ऐकल त्यांनी पूर्ण प्रमाणे श्रद्धा आणि स्वाभाविक नैसर्गिक आकर्षण भगवंता प्रती जालतां गेले. आसक्ती कसं नाशिलकडे रे. एक पडी प्रल्हाद महाराज बाहेर राहील की पोटात बाहेर राहील की भगवंता प्रती स्मरण आसक्ती कसले हे भौतिक युगाची रुची काही ना. अनतिवृत्ती ऑलरेडी जालतां गेले, निष्ठा बी जाले, रुची बी जाले, आसक्ती बी जाल्यात, भाव स्तरावर. तर नारद युधिष्ठिर महाराज सांगतात की प्रल्हादानं मेकलकडच्यान ऐकून ते पूर्ण प्रमाणात तागेल भाव श्रद्धा आणि त्याचे भाव त्या स्तरावर त्यांनी पावले. कितले भाग्यवान प्रल्हाद. पण हे कोणाल द्वारा शिल प्रभुपाद म्हणत नारद मुनील कृपा भक्ताल कृपा डायरेक्ट. प्रल्हादानं कसले वैदिक भक्ती केल ना, साधना भक्ती केल ना, सुखदेव गोस्वामीन कसले साधना केल ना, पोटातचे कृष्णाबद्दल ऐकले, कृष्णाला कृपा मिळले. प्रल्हादाक कोणाला कृपा मिळले? नारद मुनी कृपा मिळले, एक भक्ताला कृपा मिळले. आणि दुसरे उदाहरण म्हणजे पर्वत मुनी नारद मुनी सांगताचे की हो मृगारी असपय जो हंटर मृगारी तो तागेले मृगारीले ह्या कसले असतं मृगारीले तर पर्वत मुनी नारद मुनी सांगताची की तुगेल कृपा जन मृगारी जो शिकारी आशिल्लो तो एक शुद्ध भक्त झाला आणि पूर्ण प्रमाणे भाव स्तरावर आयला. तो तागेले एक आसक्ती अच्युता प्रती तागेल आसक्ती झाल्या. अच्युता प्रती भगवान कृष्णा प्रती आसक्ती झाली. फक्त तुगेल कृपेना तू तक कृपा दिले. तर अशी पर्वत मुनी नारद मुनी सांगताची. तर ह्या उदाहरण या भाव स्तरावर कृष्णाल किंवा भक्ताल कृपा ह्या भाव स्तरावर प्राप्त जाता. भाव स्तर. तर शॉर्ट आता इतली सांगची की जे भावाचे कारण असायचे एक तर साधनाच्या द्वारे ना, एक तर कृष्ण आणि कृष्णाल भक्ताल द्वारे कृपा. साधना जे असा ते नॅचरल स्वाभाविक प्रमाणे आणि जे कृष्णाल किंवा भक्ताल कृपा असा ते खूप क्वचित. आणि साधना भितर बी वैदिक साधना आणि रागानुग साधना. वैदिक साधनाचे उदाहरण आम्ही नारद मुनी दिल्या. कशी साधूल ऐकून ताकीक प्रमाणे निष्ठा रुची आसक्ती आणि भाव प्राप्त झाले आणि नंतर प्रेम प्राप्त झाले. तशीची अंबरीश महाराज बी ह्या सेवा करतील प्रत्येक अंग भगवता सेवा करतील ते भाव स्तरावर त्यांनी पावले. हे साधना वैदिक साधना आणि रागानुग साधना बी तांतूत असा. पण रागानुग साधना तर एक किंवा दोन उदाहरण असायची. तांतूत बी एक ते एक तरुण चली बद्दल उदाहरण असा की नृत्य करतील तीच त्या भाव स्तरावर पावली आणि ते काय स्वीकार केले. आणि दुर्लभ मिळाली कृष्णाल कृपा साधना न करता. कृष्णाल कृपा किंवा भक्ताल कृपा. कृष्णाल कृपा मग वाचिक दृष्टीनं किंवा आलोकदान वाचिक म्हणजे तोंडा शब्दानं नाले आलोकदान म्हणजे दृष्टीनं किंवा हार्द म्हणजे हृदयपूर्वक आशीर्वाद कृष्णाल द्वारा. आणि भक्ताल द्वारा मिळाली नारद मुनी उदाहरण प्रल्हाद महाराजा कत्रिक आणि पर्वत मुनी नारद मुनी परत
ताची कृपा मृगारी शिकारी. तर शिल प्रभुपादन हे अध्यायात पूर्ण संक्षिप्त प्रमाणे ह्या भाव भक्तीबद्दल त्यांनी चर्चा केल्या आणि भावाची लक्षण कसं असतं ते मुखाल अध्यायात शिल प्रभुपादन आमका सांगचे ते नेक्स्ट टाइम तुम्ही ऐकतले. पण भाव भक्ती मरी हे आम्ही त्या स्तरावर नाची हे आम समजून घेऊ का. फक्त आमका ऐकूच्यानी हे पळूचे कसला असा म्हणजे हे स्थिती आमगेले शक्य असा ते कशी आम्ही आमगेल साधना करतीर अनर्थ निवृत्ती भजन क्रिया करतीर एक दिवस आमगे निष्ठा स्तरार पावचे भाव असा. आणि ते बी एक भक्ताल कृपेन ताजे कितें शिला प्रभुपादान सांगले की महान भक्ताले सांगिले ताजीवर आम्ही आमगे जीवन चलयले रे. ह्या भाव असा की एक दिवस एक कृपा आमगेल जीवनात प्राप्त जावशा भाव शक्य असा भाव आणि प्रेम. हा पण ते आमगेल हातात आत ना. आता फक्त आम्ही कसं करचे फक्त आमक सांगेल तशी आम्ही साधना भक्ती करती रोचे आणि अभिलाषा करचे की एक दिवस हे कृपा माक प्राप्त जातले. इच्छी दवर चाडना पण इच्छी दवर ना शिल प्रभुपाद ह्या अध्यात सांगताचे की कोणाक अशी विचार करते की माग ते भाव माग कृपा मेळटले कृष्णाल कृपा मेळटले भक्ताल कृपा मेळटले मग हांव काही करना ना. त्याची इच्छा दवरचे पण आमगेल ते साधना चालूच दवरचे. आमगेल ती वैधी साधना भक्ती आम्ही चालू दवरचे आणि केन भगवंत दितले ते भगवंताल इच्छा आम्ही फक्त आशाबद्ध आम्ही फक्त आशा करचे बस. हरे कृष्णा. हरे कृष्णा प्रभूजी. तुम्ही मस्त चंद करून भावभक्तीबद्दल आमका समजून सांगितलं असं कशी साधना भक्ती ना हे 9 स्टेज असायची आदो श्रद्धातून भगवंताला प्रेमापर्यंत ते 9 स्टेज असायची. परंतु आम्ही कमीत कमी निष्ठापर्यंत गेले री आमका हे भावभक्ती कवचाक साध्य असा म्हणून आम्ही सांगितलं असा. आणि तुम्ही प्रभुपादान सांगितलं असा साधना आणि साध्य हे दोन सांगितलं सांगा. यांना साधना भक्ती आमगेले चंद्रितेन चलता असा सिस्टमॅटिक प्रामाणिक रूपारी त्यांना आम्ही ते साध्य पावच्या शकताची साध्य म्हणारी हे भावभक्ती आणि प्रेमभक्ती हे साध्या लेवल आम्ही पावच्या शकताची म्हणून सांगितलं असा. आणि तुम्ही अमरीश महाराजाला उदाहरण दिले कशी त्यांनी सांगितलं पुरा शरीर भगवंताला भक्ती करताना हे करत असते. आणि नारद मुनी तुम्ही उदाहरण दिले कशी नारद मुनी सांगितले मागशी जन्माचे सांगले कशी भक्ताले संगातून हवायलं भक्तींतून त्यांनी कसं नाही केलं ना खाली भक्ताला सेव केली आणि तांगेले उच्चिष्ट खाल्ले ते आपण तांगेला विचारलो केना आम्ही उच्चिष्ट बी भक्ताला खातायची म्हणून तांगेले अनुमती नाशन आम्ही जबरदस्ती पण खातायची ते तशी नाही तांगेली अनुमती घेऊन आम्ही खाऊ का. आणि हे तिथले नाही आणि त्यांनी सांगितले की कृष्णाल बद्दल ऐकलं त्यांनी केवळ श्रवण करून बी भगवंतावरती प्रेम उत्पन्न जाता भाव उत्पन्न जाता. कशी रुक्मिणीक बी जल्लं रुक्मिणीनं कृष्णा केन्ना पळेल ना केवळ रुक्मिणीनं हे कृष्णाल बद्दल ऐकून तांका कृष्णावर प्रेम उत्पन्न झालं. तशीच हांगा तुम्ही मस्त उदाहरण दिलं असा. आणि खंच प्रकार हे भगवंताला भक्ती भगवंताला कृपा असं आणि आमगे साधनावर जोर देऊ का आम्ही तुम्ही सांगितलं असं
एक प्रभुपादान बी सांगितलं असा एक चेडवाक कोणी सांगताले शाळे वच नाशिना अभ्यास करनाशिना तितले की लोकांक डिग्री बी मेळ्ळी असा म्हणून सांगले री आमी बी अभ्यास करनाशिना शाळे वच नाशिना घरा कडेन बसले री आमकां बी डिग्री मेळटलो सांगिल्लें म्हणून आमी विचार केले री ते चुकीचे आसा म्हणून प्रभुपाद सांगता ते उठलोका मेळटा अशी गॅरंटी ना ताची पण साधना केले री तर साध्यापर्यंत पावची गॅरंटी आसा आणि उठलोकान हे करीत ते तुम्ही चंद्रपूर सांगिल्लें सांगा हे साध्य रागानोगा भक्ती हे सर्व उठलोका मेळना काही काही लोकांक मेळटा आणि प्रभुपादानान तू मस्त उदाहरण दिलं असं ते तुम्ही सांगितलं असं प्रल्हाद महाराजाले आणि व्यासदेवाल चल्लो सुखदेव गोस्वामी बद्दल सर्व तुम्ही सांगितलं असं धन्यवाद प्रभूजी मस्त चंद्रीतून तुम्ही हे भावभक्ती बद्दल आमका सांगून दिला असा आणि कोणाले प्रश्न असले ह्या विषयांत प्रभूजीने आज दिले टॉपिका बद्दल कोणाचे प्रश्न असले आम्ही विचारित अमले सीता देवीदास माताजी तुम्ही विचार शकता हरे हरे कृष्णा धन्यवाद हरे आज कंटिन्युएशन केलेलं का खूप खूप धन्यवाद तुम प्रभूजी हरे प्रभूजी बोल मेगेल एक छान क्वेश्चन आशिल्लें की आजकाल देवळांत आमी पळयता की थोड लोक वचून हात अशी पांय पडता पडता दोळ्यांतल्यान दूध आयता ते कितले खरे उरता हे कलियुगांतूं म्हळ्यार ते खंयचे भावार आसात आनी हे प्रेम आनी भाव लेवलार ना म्हणून कळ्ळें ढोंगी की दिखावा की खरे सांगेल दोळ्यांतल्यान दूध आयता की ग्लिसरीन घालून घेवन येता म्हणून कोतना जाल्या अशी वता देवळा वताची पण म्हणता न्हय की देवळा देवस्थानान तूं देवळा मुखार रडचें बी ना अशें पुरो नियम आसाचे तेन्ना अशें कित्याक करताचे आनी ते खरे कितले पसून खरे जस्ट आम्ही वय वी कॅनॉट जज देम की वॉट दे आर डुईंग तांणी खंयची सरार आसा तांकां पळोवना आम्ही जज करची ना तांकां एक लक्षात दवरचे की हांव कसो करता वॉट इज माय स्टेटस आणि एम आय रियली फॉलोईंग ताचेर आम्ही जास्त लक्ष दिल्यार आमगेलो बरेपण जातले दुसऱ्या कसले तो खंयची सरारी कसा करता किंवा तागेल्या दोळ्यांतून उदक येता तो खरो त्या स्तरार आस की ना उरतल बी we may not know whether he is there or not, whether she is in that stage or not. पण आमगेल काम नाही ते आमगे पळोवचे तेगेल तेच तो खंयची सरार किती खंयची सरार आसा की ते आस की ना आता ते मुखारचे अध्याय खूप सुंदर आसा ते भाव भक्ती किंवा कोण ते स्तरार असेल तांगेले लक्षण कसं आसा तातूंत पुरा दिसता 8-9 प्रकारचे लक्षण रूप गोस्वामीनं वर्णन केल्या मुकाल अध्यायात की हाऊ ही डजंट वेस्ट एनी टाइम हाऊ इज आशाबंद हे पुरा जे तांतूत आसा तर भायरी लक्षण तांगेलांतून पळोवचे आनी ताच्यान आमकां कळटले की तो खरेखर किती खरेखर त्या स्तरार आस की ना कारण भायरी दिसून दोळ्यांतून आशू प्रत्येकाक काडचे आता पण खरोखर आमगेल जीवनात आम्ही अशी वागताच वेळ ते वागणूक आमगे तशें असल्यारय अडना म्हणजे देन देर इज सिंक बिटवीन वॉट इज हॅपनिंग अँड वॉट यू आर डुईंग जशी आम्ही सांगता हो भगवंता तुम्ही हे अशू आणि नंतर मग नेक्स्ट क्षणात आम्ही विचार करता की आज जेवणाक कसं केल्या आज रसम सांबार असा की पनीर सब्जी असा मग परत तुम्ही त्या स्तरार राहील ना तुम्ही पण जे त्या स्तरार आशिल्लो तो प्रसादाक प्रत्येकाचा प्रसाद म्हणून समजून स्वीकार करतलो तो त्याची ते हे करचे ना डिस्टिंक्शन की ह्या सब्जी हे नाका ते नाका नाही ते प्रत्येकाक ते भगवंताला कृपा म्हणून तो स्वीकार करता
नाल्यार तागेल्या जिवनात कसले बी येता तो भगवंताले कृपा म्हणून स्वीकार करता. तर असलं लक्षण एक व्यक्ती तसं समजचे की तोच थरार असतो. तर खंयचे बी स्थितीत विचलित जाय नशेल मनीस. खंयचे बी स्थितीत भगवंतालेची विचार करणं, भगवंताले स्तुती करते उरतलो मनीस. प्रत्येक क्षणात भगवंताला शरण घेतलो, भगवंताला गुणगान करतलो, लोकाल हेतू पळयतलो. हे ओटू गुण असल्यार शक्य असतं की तागेल्या दोळ्यांतून अशुभ येनासले व्यक्ती बी तो भाव भक्ती उरतात. उलटे पण शिला प्रभुपाद म्हणतात ना की देर इज अ प्रायव्हेट अफेअर. भाव आणि उठतून गेला तर प्रायव्हेट, इट कॅनॉट बी शोन. पण प्रभुपादान एक पडी राधा माधव म्हणटा असताना तांगेल्या दोळ्यांतून अश्रू आयिल्ले आणि ताबडतोब प्रभुपादान ते पुसले बी. He didn't want to show that he is there on that platform. असे. So what we do is that की आम्ही ताजेर जास्ती लक्ष दिवचे ना. लक्ष कसं दिवचे की तो व्यक्ती कशी वागता, तागेले गुण कशे आसाचे हाचेर आमकां जरा जास्ती लक्ष दिवन ताची आमकां प्रेरणा मेळटा तांगेल कडल्यान. Hare Krishna, we are no one. I mean, I'm no one to judge anyone. But sometimes I feel की देवळान थोड लोक येताची आणि तांगेल व्यवहार एक घरातले प्रॉब्लेम घेऊन येऊन दोळ्या मुखारी देवा मुखारी येऊन रडता की खरेच आणि भाव विभोर जावन करता म्हणून कळना. ऑब्वियसली तांगेल खंयचे स्तर उठचे शकता. बट एज यू सेड की तांणी कशी लोकां प्रती वागताची आणि स्वतः कशी बिहेव करता दॅट वी शुड सी अँड नॉट फोकस ऑन देअर external behavior. Right. Because you'll find many such people in the world. हरे कृष्ण प्रभुजी. आम्ही हेच विषय मुका म्हणले केले. बट माताजीन सांग जाल्यार हांव हे विषय म्हाका आता कृष्ण भक्ती येत तर म्हाका कळटा. आता आम्ही मस्त वर्स देखून मेळना तिले एक मनीस आयली जाता ताका पळयत जाता आमकां दोळ्या देखून उदक येता की ना. ते कसं लागता आम्ही तागेल वयर प्रीत आशिल्ली निमित्त ते देवाल दर मेळ्ळी जाता आमकां दोळ्या उदक येता. तागेल हृदयाक तागेल वयर प्रीती आसता. हांवें हे दोळ्या उदक येवचें हांव पळयलां कारकळांतू वयले पाटा देवान वर्सा एक पण मात भायर येवचें. श्रीनिवास देवान आयली जाता देवाल दर्शन आयज पळोवन रणातील जनाची आणि मिगेल आज्याक देवा पळयल जाता आंगार येवचेशिल्लें. म्हणजे कंपन जावन तो उडत आशिल्लो. म्हाका आत्ता म्हाका दिसता तागेल हृदयांत ती भक्ती ती प्रीती आशिल्ली निमित्त ते देवा दर्शन घेतले जाता ताका तशी जाता आशिल्लें. ते आम्ही ते अशी म्हणून या करून नज म्हळ्यार प्रीती आशिल्ली निमित्त ते तशी कंपनी येवचे तांगेल भावूक जेवचे ते भाव भक्ती म्हणून सांगना अशें. बट डेफिनेटली तांकां देवाल वयर ते प्रीती आशिल्ली ते ताजेन तशी येवचे म्हणून. आता म्हाकाय हांव जप करतना म्हाका एक म्हणटा मिगेल कश्टा खातीर म्हाका दोळा उदक येता की म्हाका ते भाव भक्ती की म्हणून गोतना यो देवा तुजी म्हाका एक राखतलो तुजी म्हाका गती म्हणून म्हाका येता. ते भाव भक्ती म्हणून सांगना हांव. बट ऑटोमॅटिकली दोळ्या उदक येताचीच. ते कसं लागता म्हळ्यार तूच म्हाका गती आनी तू कोणी नाची म्हणून ते येताचीच. सो आम्ही ते भाव भक्ती म्हणून सांगू जायना. बट तुझी होडू ते देवा दर्शन आम्ही आज हांव गुडगांव आसचें भागवत क्लास आयकत आशिल्ली सकाळी हांगा देवस्थानात. तेन्ना तो म्हणता आशिल्लो आम्ही देवस्थानां वतना आम्ही अशी एक कॅज्युअली वतात म्हणून लिखून ते देव स्वता आसा
देव स्वतः असं तागेल दर्शन घेवका आम्ही तागेल खातीर आम्ही कोणी खंय गेस्टार घरकड वतना कसले एक फ्रुट्स की स्वीट की घेऊन वताची तागेल खातीर आम्ही कसली घेऊन वचका तो देव ते स्वतः असं म्हणून आम्ही ते भावारी आम्ही देवळा गेल सता आम्ही देवाले प्रभुपादाल परमिशन घेऊन भितर वचका पुढे आम्ही हुंबराक म्हळ्यार देवस्थाना हुंबराक नमस्कार घालचे आमगेले GSB कम्युनिटी क्रम हुंबराक नमस्कार घाल मागीर भितर वचे देवळाक तशी सकड क्रम तेन्ना सांगता आम्ही ते देव असं स्वतः ते राबला म्हणून तू केन्ना तुका भावार वता खंडी तुका देवळा उद्दा येता स्वतः ते देव राबला म्हळ्यार तेन्ना खंडीत उद्दा येता सो तांणी स्वतः देवाक ते पळयता तशी मी तांकां दोळा उद्दा येता म्हाका येता ज्याला भाव भक्ती नाही अशा बट डेफिनेटली हांव स्वतः देव मिगेल कष्ट सांगता हांव म्हळ्यार भावनेर खंडीत दोळा उद्दा येता आमी तांकां हे करूनच तितलेच हांव सांगचे हरे कृष्ण that भगवंत केन्ना केन्ना आमकां ट्रेलर देता ट्रेलर म्हळ्यार सॅम्पल सॅम्पल म्हळ्यार भाव भक्ती जाल्यार त्याच तरा जाल्यार कसं जाता म्हणून तर केन्ना केन्ना आमकां स्वाभाविक प्रमाणे देवाक पळय की आमगेले दोळातून अश्रू येता इट्स लायक अ सॅम्पल गिवन टू अस की तुम्ही ते भाव सरार पावल्यार हे शक्य आसा म्हणून पण स्वता निरीक्षण केल्यार आमकां कळटा की आमी खंयची सरार आसाची तायतरी म्हणले आमी कोणाक जज करनाची की आनी ते स्तरार आसा की ना स्तरार पण स्वता बद्दल आमी निरीक्षण करचें शक्य आसा आमकां स्वता बद्दल म्हाका आय एम नो वन टू जज अमल सीता माताजी ती भाव भक्ती सरार आसा ते म्हाका जज करचे आवचे ना पण म्हाका स्वता बद्दल जज करचे जाता कसं जालें की मेगेल दोळांत अश्रू आयल्यार बी हांव हे विचार करता की मेगेल हृदयात कितली कल्मश आसा अजुनी मेगेल हृदयात अनर्थ कितले आसाची अजून अनर्थ असल्यार की हांव ते स्तरार ना फक्त म्हाका देव म्हाका एक सॅम्पल दिता म्हाका आनी कांय न्ही कशें लेका की म्हजे कडेन अनर्थ अजून आसा मेगेल हृदयात आनी अनर्थ आसा म्हणले की म्हाका आनी खूब प्रयत्न करता म्हाका खूब मेहनत करची आसा मेल साधना आनी म्हाका तीव्र करता हांवें कसं जाल्यार हांव ते निश्ठा स्तरार अजून पावूल ना मेगेल हातूंत अनर्थ खूब आसा जो भाव स्तरार आसा तांकां सांगता पडना की हे कर किंवा ते कर स्वाभाविक प्रमाणे तांणी भगवंताल प्रती आकर्षित जाताची स्वाभाविक प्रमाणे तांणी भगवंताल सेवा करची इच्छा करताची तांणी हे बी मागनाची भगवंत म्हाका हे दी भगवंत म्हाका ते दी ना ही वॉन्ट्स टू नॅचरली सर्व काहीतरी हांव स्टार्टिंगच सांगले की रागानुग भाव भक्ती स्तरारी they want to serve naturally की म्हाका तुमगेल सेवा करचे म्हाका तुमकां प्रसन्न करचे आसा तुमगेल काहीतरी तुमकां प्रसन्न करचे हांव कसले करचे तयार आसा हांव कसले बी खंयची बी स्थितीत उरच्या तयार आसा तर त्या स्तरारी तो तागेल बद्दल विचार करना फक्त याची विचार करता की कशी तुम प्रसन्न करू हांव पण त्या स्तरार आम्ही ना जाल्यार मेगेलांतूच अजून इच्छा आसा भोग इच्छा आसा भोग करची इच्छा उरतली फक्त आता देवळात गेला मात्र म्हाका कष्ट येता पण बाकीच्या वेळार स्मरण करतवे भगवंताले स्मरण जातवे आणि स्वतः लांतूत मेगेल अनर्थ इतले आसाची इतली काम क्रोध मोह मद मत्सर द्वेष हेवटो अनर्थ आमी मेगेल आतां आसल्यार कशी मेळो भाव स्तरार पावतलो ताची खातीर दोन्ही गरज आसा आमगेल साधना भक्तीचे प्रयत्न आणि त्याच बरोबर एक शुद्ध भक्तेल कृपा आणि कृष्णल कृपा आमगेर उरका त्याची इच्छा दोन्ही आमकां और दृढता आमगेल दृढता आणि कृपा
Amal Sita Mataji, I don't know whether I answered your question. Of course, you answered my question very nicely. आणि माताजींना बी तांगेल example दिवन घेवन she also explained it further. Yeah. So point was very much clear की again we have to look to ourselves की आम्ही खंयची स्तरार आसा आम्ही आमगेल improve करची प्रयत्न करचे and we can judge ourselves but we can't judge anyone Right, for that matter. right. Even आम्ही आमका जज करका जाल्यार बी आम्ही फेल जाताची. Like we might sometimes feel की we are like improving to some extent but then we may not be. Right. तशी बी जावचे साध्य उरता. ताजे खातीर आमी केन भगवंतारे भक्ताल संगात उरतात पळय आमगेले एक उद्देश उरता की हाऊ कॅन आय गेट इन्स्पिरेशन फ्रॉम अदर्स सो दॅट आय कॅन इम्प्रूव. भक्ताल संग म्हण कसले की ओके व्हॉट कॅन आय लर्न फ्रॉम अमल सीता माताजी सो दॅट आय कॅन इम्प्रूव माइंड. Qualities which you can imbibe Imbibe. Exactly. from others. Okay, Prabhu. Thank you so much. Thank you. Anything else? खूप खूप आभारी तुमचे सगळे. तुमका धन्यवाद दिता मेघल तर्फे ना माकी संधी दिल्या 3 सेशन. त्या 3 सेशनाद्वारे तुमगेल संग बी मेळ्ळे म्हाका आणि म्हाका एक संधी मेळ्ळे थोडे चर्चा करच्याक भक्ती रसामी सिंधू वैर ताजे खातीर खूप खूप धन्यवाद तुमगेले. हरे कृष्ण. प्रभुजी आमगेल सगळं काल इच्छा आशिल्ली तुमगेल कंटिन्यूस सिरीज आय थिंक लास्ट टाइम तुम्ही दिल तेन्ना म्हणिल्ले 3 दिवसा कंटिन्यूस सिरीज आसलेले असले अगदी बरं म्हणून आय somehow requested मुरलीधर चरण प्रभू but coincidentally म्हणा कशी म्हणा मेगेल इच्छा देवान फुलफिल केली. I could take benefit of all 3 sessions from you. हरे कृष्ण. Hare थँक यू. Hare Krishna. हरि बोल. Hari Bol. Madhav Charan Prabhu disconnect झाले दिसता. Prabhu, you can carry on if you wish to. कारण कसं regular discussion असलं. Thank you so much, Prabhu. धन्यवाद. थँक यू. थँक यू व्हेरी मच. वांचा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यो च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णववृंद की जय. श्रील प्रभुपाद. हरे कृष्णा माताजी.